मुंबईमध्ये 12वीच्या परीक्षेसाठी रेल्वेमधून जाणाऱ्या एका विद्यार्थ्याचा रेल्वेमधून पडून दुर्दैवी अंत झाला. हे पाहून स्वर्गातून हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. माझ्या तमाम धाडसी मराठी मुलांनो, तुमच्यात जोश आहे, जिद्द आहे, ताकद आहे. पण लक्षात ठेवा, धाडस म्हणजे फक्त अतिघाई नाही. धाडस म्हणजे शहाणपणाने शिस्त राखून चालवलेला मार्ग असावा. पुस्तकं पाठीवर आणि स्वप्न डोळ्यात घेऊन तुम्ही धावत आहात हे पाहून मला आनंद होतोय. पण शिस्तीला तुमचा साथीदार बनवा. विद्यार्थ्यांनो, लक्षात ठेवा, एक परीक्षा फेल झाली तर काही आभाळ कोसळत नाही. कारण फक्त गुणपत्रिका तुमचं भविष्य ठरवत नाही. कारण अपयश हा एक शिकवणीचा भाग आहे. बिल गेट्स यांनी स्वतः सांगितलं की ते वर्गात हुशार विद्यार्थ्यामध्ये नव्हते, पण ज्ञान, चिकाटी आणि संयमाने त्यांनी संपूर्ण कम्प्युटर युगामध्ये क्रांती करून दाखवली. तुमचा सर्वांचा लाडका सचिन सुरुवातीला शैक्षणिकदृष्ट्या अपयश आलं म्हणून खचून गेला नाही, तर त्याने आपल्या क्रिकेट कौशल्याचा वापर करून सराव, शिस्त आणि धैर्य या गोष्टीचा वापर करून क्रिकेटमध्ये संपूर्ण जगच जिंकलं. म्हणून लक्षात ठेवा, फेल्युअर इन एक्झाम मे कम, बट यू शुड पास इट इन लाईफ एक्झाम्स. परीक्षेची धामधूम चालू आहे. काही जण परीक्षेमध्ये यशस्वी होतील, काही जणांना अपयश येईल. पण ही परीक्षेतलं अपयश हे शेवटचं आहे असं न मानता तुम्ही तुमच्यातली कला, वाणिज्य, खेळ या गोष्टींचा वापर करून तुमच्या आयुष्यामध्ये भरघोस यश मिळवू शकता. डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी कदाचित तुम्हाला पुरेसे मार्क पडणार नाहीत, पण सध्या युग बदललं आहे. तुम्ही फक्त नवीन तंत्रज्ञान शिका, कोडिंग शिका, डिजिटल, AI, रोबोटिक्स हे शिकून तुम्ही इतरांपेक्षा किंबहुना डॉक्टर, इंजिनियरपेक्षाही चांगलं भविष्य घडवू शकता. त्याच्यातूनच तुमच्यातले भविष्यातले नेते तयार होतील. कारण नेतृत्व ही फक्त घोषणा नाही, ते आहे जाणीव, जबाबदारी आणि कृती. तुम्ही आईच्या डोळ्यातील अश्रू पुसा, वडिलांची चिंता कमी करा, कारण हेच दोघं तुम्हाला देतील नेतृत्वाची खरी शिकवण. धाडस ठेवा पण सुरक्षित राहा. राग तुमच्या जोशात असू द्या, पण दिशा तुमच्या स्वप्नांची ठेवा. पण जिवंत राहाल तरच स्वप्न पूर्ण करू शकाल आणि इतिहास घडवू शकाल. तुमच्यात जिद्द आहे शिवरायांची. आयुष्याच्या प्रत्येक परीक्षेमध्ये पास व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.